नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण नाचणीचे पौष्टिक लाडू बघतोय। याआधी पण मी नाचणीच्या लाडूची रेसिपी टाकली आहे, पण ती गूळ किंवा साखर असं दोघांपैकी एक काहीतरी आहे, माझ्या आता लक्षात नाही। पण आता आपण हे जे करतो हे विदाउट शुगर आहे, विदाउट गूळ आणि विदाउट साखर। पॅन ठेवला गॅसवरती, गॅस चालू करूया। अर्धा कप तूप घेतलेलं आहे, त्याच्यातलं आपण 1 चमचा तूप इथे टाकूया। आता हे जे काही साहित्य घेतले हे 1/4 कप आहे। या कपाच्या मापाने सगळं घेतलेलं आहे। हे माप मी अंदाजे माझ्याप्रमाणे घेतले, तुम्ही कमी जास्ती करू शकता। सूर्यफूल बी आणि भोपळ्याच्या बिया हे दोन्ही आपण भाजून घेऊया। गॅस बारीक आहे। शेंगदाणे घेतलेत, हे पण 1/4 कपच आहे। इथे आपण काजू टाकतोय, एकच माप आहे सगळ्या गोष्टींचं। तिथेच 1/4 आपण बदाम घेतले। आपल्याला हे सगळे छान मंद गॅसवरती म्हणजे स्लोवर आपल्याला भाजून घ्यायचे। हे आपले छान भाजले गेलेत। आता त्यामध्ये आपण 1/4 कप सुका खोबरं घेतले, किसलेलं। हे रेडीमेडच आहे, तुम्ही वेगळं किसून पण घेऊ शकता ह्याच्याऐवजी। आपण गॅस बंद करू आणि हे काढून घेऊया। हे बघा, आपण हे काढून घेतले। आता हे थोडंसं गार होऊ देऊ। परत मी थोडंसं 1 चमचा तूप घातले, आपण जे अर्धा कप तूप घेतले त्याच्यामधलं, आणि त्यामध्ये घालूया हे खजूर। हे खजूर साधारण अर्धा कपच आहे, असे मोजले तर 15-16 आहेत। इथे तुम्ही तीळ पण वापरू शकता, पांढरे, मी काही घातले नाहीये। आपले खजूर पण आपले छान भाजले गेले। आपण गॅस बंद करू, हे पण काढून घेऊया। आपण परत गॅसवर पॅन मध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेतले, या कपाचं माप आहे। त्यामध्ये घालूया तूप। आपण हे जे उरलेलं तूप आहे हे पण पूर्ण घालून घेऊ, म्हणजे आपण साधारण अर्धा कप इथे तूप वापरलंय। नाचणीचं पीठ आपलं छान भाजलं गेलंय। आपण गॅस बंद करू आणि आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण मिक्सर मधून काढून घेऊया।
बघा आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे असे बारीक पूड नाही, थोडेसे दाणे दाणे ठेवले. आणि खजूर पण आपण तसाच मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट्समध्ये. आणि हे नाचणीचं पीठ हे आपण हे भाजलेलं हे पण या ड्रायफ्रूट्समध्ये टाकून घेऊया. इथे आपण हे सगळं आता मिश्रण एकत्र करून घेऊया. थोडं गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, नंतर हातानेच करणार आहे. आपलं मिश्रण छान मिक्स झालं आहे. आपण लाडू आपल्याला पाहिजे तेवढे लहान मोठे वळून घेऊया. हे गरम असताना हात थोडे भाजत असतील ना? हो, कोंबट झालं का करायला घ्यायचं, नाही तर नाही होणार मग ते. आपले नाचणीचे विदाऊट शुगर लाडू तयार झालेले आहेत. नाचणी एक चांगलं कॅल्शियमचा स्रोत आहे, त्याच्यामुळे याच्यात सगळ्या गोष्टी एकदम पौष्टिक आहेत. एक लाडू तुम्ही रोज खाल्ला तर भरपूर तुम्हाला विटॅमिन कॅल्शियम मिळणार. तर ही रेसिपी नक्की करा, तुमचा अभिप्राय आम्हाला शेअर करा. तशीच रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.